नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण पाहणार आहे सुकटीचा ठेचा। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य 100 ग्रॅम सुकट घेतलेले आहे बघा, मोठीवाले निवडून साफ स्वच्छ करून घेतलेले आहे। आणि एक पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण याला पहिले भाजून घेऊया। चांगली भाजायची सुकट बघा, आपली चांगली भाजलेली आहे। आता आपण ही काढून घेऊया भांड्यामध्ये। आणि ह्याला ना असं हाताने चुरगळायचं बघा, कडक झाली त्यामुळे लगेच तुटली जाते, नाहीतर आपण ह्याला खलबत्त्यात जरी टेचली तरी चालते। तर मी खलबत्ता घेतलेला आहे बघा, त्या खलबत्त्यामध्ये अशी आरत कच्ची तोडून घ्यायची, याला चांगली टेचायची म्हणजे तिचे दोन दोन तुकडे होते। आरच कच्ची टेचायची, नाहीतर मिक्सरला एकदा फिरवून बंद करायचा मिक्सर। कडक भाजल्यानंतर लगेच तिचा चुरा होतो बघा। आता मी भांड्यात काढून घेते बघा, एवढी बारीक। आणि ह्याच्यामध्ये ना आपण आता ह्याला काय आपण धुतलेलं नव्हतं ना, तर आता आपण पाण्याने धुवून घ्यायचं स्वच्छ। 2 ते 3 पाण्याने बघा ही धुवून घ्यायचं आहे चांगलं। 10 मिनटं झालेत बघा, आपण पाण्यात भिजत घातली ती चांगली। हिला आता चांगलं चोळून धुवून घ्यायचे साफ बघा, म्हणजे घाण निघतात। हे आपण टेचल्यामुळे बघा ह्याचं पूर्ण पाय वगैरे नीट केले तरी असतात, थोडेसे ते निघालेले आहेत। आणि एका ह्याचे 2-2 तुकडे झाले पाहिजे, 2-3 तुकडे बघा अशी लगी पाण्यात टाकल्यावर पण होतात। जरी तुम्ही पाण्यात टाकून जरी अशा हाताने तुकडे केले तरी चालतील। आता हे पण चांगली स्वच्छ धुवून चांगली नितळून घ्यायची पाण्यानं। 2 ते 3 पाण्यानं बघा स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि नितळत ठेवलेलं आहे बघा। चाळणी आहे ही, किसणीमध्ये ठेवले बघा नितळत। असं जरा पसरायचं आणि पाणी बघा म्हणजे जर असेल तरी पडून जाईल, नितळायचं। आता मी तुम्हाला बाकीचं साहित्य दाखवते। हे 6 ते 7 मिरच्या घेतलेल्या आहेत, ते तिखटवाले आहेत, तुम्ही कमी तिखट घेतल्या तरी चालतील। काय मिरच्या थोड्या लालवाले आहेत, ते लाल झालेल्या आहेत त्या मिरच्या। 1 गड्डी लसूण आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, अर्धा चमचा जिरे आहे, मीठ आहे। पॅन गरम करत ठेवलं आहे, त्याच्यावरून आपण ना ह्या मिरच्या भाजून घेऊया चांगल्या। तुमच्या तिखटाप्रमाणे मिरच्या घ्या। मिरच्या बघा अशा भाजून घ्यायच्या, मिरच्यांना डाग पडलं पाहिजे ती। आणि तेल वगैरे टाकू नका, मिरची फुटते। बारीक तवा गरम झाला की बारीक करा। लसूण आहे, मी लसूण जरा त्यात भाजून घेते। आणि अर्धा चमचा जिरे गरम ह्यात। आता मी गॅस बंद करते, गरम ह्यात थोडंसं आपण हलकंसं भाजून घेऊया। हे भाजलेलं आहे बघा सगळं, जिरं पण आपलं तडतड करते। आता ह्या मी खलबत्त्यामध्ये टाकून घेते आणि हे टेचून घ्यायचं जरा, जास्त पण बारीक करायचं नाही, मोठं टेचायचं। हो काही असं मी मोठं टेचलेलं आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे। आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना थोडं मीठ टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाका। मी मोठं मीठ वापरलेलं आहे, थोडं टेचून घेते। मीठ टाकून बघा असं बारीक केलेलं आहे, जास्त एकदम बारीक नाही आहे। मिरच्या थोड्या मोठ्या आहेत। मी पॅन गरम करत ठेवलं आहे बघा, अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे, चांगलं गरम होऊन द्यायचं। तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये ह्याच्यातलं पाणी आपलं बघा चांगलं नितळलेलं आहे। आता हे तेलावर टाकून घेते आणि चांगलं एकसारखं हलवून भाजून घ्यायचं, कारण की त्याच्यात आपलं तेल असतं ना, थोडं तेलाचा अंश निघून जाईल। चांगलं भाजून घेतलेलं आहे बघा, यातलं पाणी जे होतं ते आपलं सगळं निघून गेलेलं आहे आणि एकदम कडक झालेले आहे, तुम्हाला आवाज पण येत असेल। आता ह्याच्यामध्ये ना जे आपण मिरच्या टेचल्या होत्या ते आपण टाकून घेऊया। गॅस थोडा बारीक करायचा, गॅसवरती भाजलं होतं। मिक्स करून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं बघा, एकसारखं बारीक गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं, कारण आपण मोठं मीठ टाकलेलं आहे मिरचीमध्ये टेचताना, हे पूर्ण ह्याला लागणार, सुकटला पूर्ण मिक्स होतं बघा ते। एक 5 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं। हे बघा चांगलं हलवून घेतलेलं आहे, एकदम कडक असं भाजलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर मी धुवून सुकवलेली आहे। 5 ते 10 मिनटं झालं बघा, मी हे चांगलं भाजून घेतलेलं एकदम कडक असं, एकदम चवीला छान लागतं।
जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.